आरोग्य विभागाची उद्या आणि परवा होणारी परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे। क आणि ड वर्गातली विविध पदांसाठीची ही परीक्षा होणार होती, जी रद्द झाल्याची माहिती आरोग्य मंत्री राजेश टोपे यांनी दिली आहे। अचानक घेतलेल्या या निर्णयामुळे विद्यार्थ्यांमध्ये मात्र गोंधळ आहे। परीक्षेसाठी अनेक विद्यार्थी परीक्षा केंद्राच्या परिसरात पोहोचल्याचं चित्र आहे। या संदर्भात आपण बोलणार आहोत, राज्यमंत्री बच्चू कडू आपल्या सोबत फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत। ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय झाल्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये मोठं गोंधळाचं वातावरण आहे। का निर्णय घेतला गेला परीक्षा रद्द करण्याचा? अगदी बरोबर आहे, चुकीचा निर्णय आहे। मला वाटते हा गोंधळ मी पहिल्यांदाच पाहतो। एक तर परीक्षा केंद्रापासून आता वाशिमचा विद्यार्थ्याला नाशिकचा सेंटर, म्हणजे निवड रद्द काय, लोक त्या जिल्ह्यातलं त्या जिल्ह्यात पण सेंटर देण्यात आलं नाही, दुसऱ्या जिल्ह्यात सेंटर दुसऱ्या गेलं हाय, तिथं जे 6 नंबर दिले त्यातला जे काही जण उचलत नाही। मी तर मॅसेज केले, मी स्वतः प्रयत्न केले, पण जे 6 नंबर दिले ज्यांना काही अडचण आली विद्यार्थ्यांसाठी, तर ते पण उचलत नाही प्रचंड। मला तर आतापर्यंत किमान 5-6 मिस कॉल, म्हणजे मॅसेज असेल, कॉल केले सेंटरवर जाऊन पोहोचलो ना, आता परीक्षा नाही म्हणतोय, 1000 रुपये खर्च झाले बच्चू, आता कुठून कसे भरायचे? प्रचंड गोंधळ आहे। मला वाटतं निश्चितच निषेधार्थ आहे, तो कोणी दोषी असन प्रशासनामधलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे। आणि ह्या कंपन्याचं मी तर हे सांगतोय का, हे सगळ्या सॉफ्टवेअर कंपन्या त्यांना ही दिलेल्या परीक्षा हा फक्त गोंधळ आहे। माझं मागं पण माझी मागणी होती का, राज्य लोकसेवा आयोगाच्या माध्यमातूनच या परीक्षा झाल्या पाहिजे, त्याच्याशिवाय त्या पारदर्शक पण होईल नाही आणि खऱ्या विद्यार्थ्याला न्याय पण देणार। निश्चित बच्चू कडूजी, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा। आपल्यासोबत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकरजी सुद्धा जोडले गेलेले आहेत। प्रवीण दरेकरजी, निर्णयाची माहिती तुमच्यापर्यंत सुद्धा आली असेल, बच्चू कडूंनीही अगदी थेट नाराजी व्यक्त केलेली आहे सरकारच्या निर्णयावर। जसे बच्चू भाऊंना आमच्या फोन आले, तसे मलाही या ठिकाणी 30-40 फोन आतापर्यंत आलेत। मी आता त्या ठिकाणी प्रतिक्रिया देणारच होतो, एवढ्यात आपला फोन आला चॅनलकडून। बच्चू भाऊ राज्याचे शिक्षण राज्यमंत्री असताना सुद्धा आज ते संताप व्यक्त करतायत, नाराजी व्यक्त करतायत, यावरून या सरकारचं शिक्षणाच्या क्षेत्रात पण किती या ठिकाणी निष्काळजीपणा आहे हे या ठिकाणी दिसून येत आहे। आता मला फोन आला होता सोलापूर सेंटरच्या मुलांचा, तर काही पुण्यावरनं गेलेत, काही इतर जिल्ह्यामधून त्या ठिकाणी आलेले आहेत। मला सांगा, सर्वसामान्य गोर गरिबांच्या कुटुंबातील मुलं या वेळेला 1000 रुपये खर्च करून त्या सेंटरवर जातात आणि नंतर कळतं परीक्षा रद्द झाली। म्हणजे तुम्ही खेळ लावलाय का मुलांच्या आयुष्याशी? एकतर आपण मुळात सेंटर्स केलीत ती चुकीची, सेंटरचे पत्ते दिले ते विसंगत, त्या ठिकाणी जे नंबर दिले ते आता बच्चू भाऊ म्हणाले की ज्या हेल्पलाईनच्या नंबरवर ते नंबर चालू नाही। म्हणजे तुम्ही काय नेमकं लावलेलं आहे? मुलांच्या आयुष्याशी खेळताय, मुलांच्या भविष्याशी खेळताय। मला वाटतं अशा प्रकारचा बेजबाबदारपणा कधीच माझ्या आयुष्यामध्ये या ठिकाणी पाहिला नाही। आणि आता दस्तूर सुद्धा आमचे बच्चू भाऊ जरी मंत्री असले तरी ते वस्तुस्थितीच्या मागे उभे असतात आणि त्यांनी संताप व्यक्त केलाय, कारण त्यांच्याकडे लोकांचा अप्रोच असतो, विद्यार्थ्यांचा अप्रोच असतो। आणि मला तर विद्यार्थ्यांनी सांगितलं की साहेब तुम्ही संताप व्यक्त करा, आमची या ठिकाणी काय हालत होते जरा सांगा। आणि एवढ्यात आपला फोन आला, मला वाटतं अत्यंत निंदा करावी, निषेध करावा तेवढा या सगळ्या यंत्रणेचा त्या ठिकाणी थोडा आहे। मी तर म्हणेन त्या कंपनीवर कारवाई करण्याच्या ऐवजी ज्यांनी त्या कंपनीला काम दिलं असेल, जी यंत्रणा राबवणारे त्या ठिकाणची लोक असतील, त्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे। त्या खात्याच्या खरं म्हणजे शिक्षण मंत्र्यांनी जबाबदारी घेतली पाहिजे, शिक्षण सचिवांची जबाबदारी आहे। 1000 मुलांच्या आयुष्याची खेळण्याचा अधिकार कोणी तुम्हाला दिला? मग तुम्हाला वाटलं की परीक्षा केंद्र त्या ठिकाणी चुकीची, तुम्हाला वाटलं की परीक्षा स्थगित करणार? मला वाटतं मुलांच्या भविष्याशी, ज्यांचं वय ज्या वेळेला फुलायचं असतं किंवा कर्तृत्व दाखवायचं असतं शिक्षणात, त्याच वेळेला त्यांना नाउमेद करताय, मला वाटतं खूप वाईट अशा प्रकारची कृती सरकारकडून होती आणि सरकार पूर्णपणे सरकार जबाबदार आहे। निश्चितच निश्चितच, धन्यवाद बच्चू कडूजी आणि धन्यवाद प्रवीण दरेकरजी तुम्हा दोघांचेही। तर या निर्णयाबद्दल आता टीका होते आहे, बच्चू कडूंनी तर घरचा आहेर दिला आहे।